मुंबईमध्ये पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. बोरिवली स्टेशन दरम्यान ओव्हरहेड वायर तुटली आहे, त्यामुळे वाहतूक उशिरानं सुरू आहे. ओव्हरहेड वायर तुटल्यानं बोरिवली स्टेशनवरील 1 आणि 2 प्लॅटफॉर्मवरील वाहतूक सध्या ठप्प झाली आहे. ऑफिसला निघणाऱ्यांची निश्चितच ही मोठी तारांबळ आहे. बोरिवली स्टेशन दरम्यान ओव्हरहेड वायर तुटली आहे, त्यामुळे वाहतूक पश्चिम रेल्वेची सध्या उशिरानं सुरू आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण मुंबईमधून पाहतोय. पश्चिम रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे. बोरिवली स्टेशन दरम्यान ओव्हरहेड वायर तुटली आहे, त्यामुळे वाहतूक उशिरानं सुरू झाली आहे. आणि आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर आहेत, आणखी माहिती जाणून घेऊया. सीमा, नेमकं काय झालंय? पश्चिम रेल्वेची वाहतूक सध्या उशिरानं सुरू असल्याचं कळत आहे. नक्कीच, आपण कालपर्यंत बघितलं तर मध्य रेल्वेने मेगा ब्लॉक जाहीर केल्यामुळे 2 ते 3 दिवस मुंबईकरांचे मोठे हाल झाले. मात्र आज ऐन सोमवारच्या दिवशी आठवड्याचा पहिला अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन. पहिलाच दिवस आहे आणि अशात रेल्वे उशिराने धावत असल्यामुळे पुन्हा एकदा जे साकरमानी आहेत त्यांचे मोठे हाल झालेत. आणि सकाळीच अगदी रेल्वे उशिराने धावत असल्यामुळे इच्छित स्थळी जाण्यासाठी त्यांना आता काहीशी प्रतीक्षा करावी लागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पश्चिम रेल्वेच्या बोरिवली रेल्वे स्थानकामध्ये केबल तुटल्याने पश्चिम रेल्वेची सेवा जी आहे ती विस्कळीत झाल्याचं सांगितलं जाते. बोरीवरील फलाट क्रमांक 1 आणि 2 वरील सेवा ही ठप्प झालेली आहे, त्यामुळे जलद गतीने ज्या गाड्या धावतात त्या गाड्या आता धीम्या गतीने धावत आहे अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. बोरिवली स्थानकामध्ये सध्या केबल दुरुस्तीचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे. काही वेळात वाहतूक सुरळीत होईल अशी जी माहिती आहे ती मिळत आहे. परंतु सकाळी 7 वाजल्याच्या दरम्यान प्रवाशांचा खोळंबा झाल्याचं चित्र सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. ठीक, सीमा धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि वेळोवेळी ताजी माहिती आपल्याकडून जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.